नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ब्रेडची पेस्ट्री. ही खूपच यमी रेसिपी आणि खूपच सिंपल आहे. जर कधी आपल्याला कोणत्या बड्डेला किंवा काही ओकेशन असेल आणि तेव्हा आपल्याला बनवायचं असेल तर आपण ही एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकतो. याला काही झंझट नाही आहे, काही कसलीही गरज नाही आहे. खूप सोपे आणि खूप एकदम यम्मी आणि एकदम टेस्टीपैकी ही रेसिपी बनते आणि खरंच खूप छान लागते. तर ते बनवण्यासाठी सर्वात पहिलं मी घेतलं आहे पायनॅपल एसेन्स आणि त्याचे मी 2 ड्रॉप्स साखरेच्या पाण्यामध्ये टाकणार आहे आणि त्याला चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा फ्लेवर पाहिजे तेवढं तुम्ही ते ड्रॉप्स टाकू शकता. त्याच्यासाठी मी घेतले आता 4 ब्रेड. तुम्ही ब्राऊन ब्रेड पण घेऊ शकता. त्याला एजेस कापायची तुम्हाला गरज नाही आहे कारण ते स्ट्रॉंग चांगल्यापैकी राहतं. आणि दुसरी मी घेतली आहे व्हिप क्रीम, जी तुम्हाला इझिली कुठेही अवेलेबल असते. जास्त त्याला क्रीम लागत नाही. तर सर्वात पहिलं आपण ब्रेड घ्यायचं आहे, त्याच्यावरती ते पायनॅपल एसेन्सचं पाणी लावणार आहे कारण त्याच्याने ते ब्रेड एकदम. तर त्याला आपण चांगलं एका साईडला ती पाणी लावून ठेवणार आहे. आणि आता तर एका सिल्वर कलरच्या बोर्डला मी थोडंसं क्रीम लावून घेणार आहे कारण तो ब्रेड त्याला चिटकून राहायला पाहिजे चांगला म्हणून. आणि आता त्याच्यावरती आपण व्हिप क्रीम लावणार आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही व्हिप क्रीम त्याच्यावरती लावू शकता. तुमच्याकडे अगर ते स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युलाने तुम्ही लावू शकता. आता आपण मस्तपैकी सगळीकडे ही क्रीम लावून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही क्रीम लावू शकता. आणि जर तुम्हाला बघायचं असेल की ही व्हिप क्रीम घरी कशी फेटायची, कशी ती कन्सिस्टन्सी ठेवायची, त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पहिला पण मी हा व्हिडिओ एक बनवला आहे, तुम्ही त्याला बघू शकता. आपण सगळी व्यवस्थित ही क्रीम लावून घेतली आहे. आता मी थोडी साईटून पण त्याला लावून घेणार आहे. त्यावर मी थोडे चॉको चिप्स टाकले आहेत. चॉको चिप्सनी पण खूपच चांगली टेस्ट येते आणि खूपच चांगलं वाटतं त्याच्यामध्ये. तुमच्याकडे अगर चेरी असतील, रेड चेरीज, तर तुम्ही ते पण टाकू शकता. त्यांनी पण आपल्याला टेस्ट खूपच चांगली भेटणार आहे. पण माझ्याकडे चॉको चिप्स होते म्हणून मी ते चॉको चिप्स त्याच्यावरती ठेवत आहे. आता त्यावर मी परत एक ब्रेडची स्लाईस ठेवणार आहे व्यवस्थित एकदम. आणि त्याला परत पायनॅपल एसेन्सचं ते पाणी लावून घेणार आहे. पाणी आपण सारखं लावतो कारण की ते खूप सॉफ्ट झाले पाहिजे आणि त्याचा फ्लेवर हर एका बाईटमध्ये आला पाहिजे. तर त्यावर मी परत व्हिप क्रीम लावणार आहे. माझ्याकडे हा वुडन नाईफ होता, त्याच्याने मी ती लावत आहे. तुमच्याकडे जे काही नॉर्मल चाकू असेल त्याने पण तुम्ही ती लावू शकता. जर आपल्याला कधी झटपट केक खायचा मन झाला असेल तर आपण ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. खूप चांगली लागते. हिचा टेस्ट पण खूप चांगला येतो. तुमचं कधीही केक खायचं मन असेल, तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकता. तर आता आपले इथे 3 लेयर्स कंप्लीट झाले आहे. आता त्यावर मी परत पायनॅपल एसेन्सचं थोडं पाणी लावून घेणार आहे. तुमच्याकडे अगर पायनॅपल एसेन्स नसेल तर तुम्ही दुसरं कुठचंही एसेन्स वापरू शकता. तुम्ही त्याबद्दल व्हॅनिला एसेन्स वापरू शकता. अगर तेही ऑप्शन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त साधं नॉर्मल दूध वापरू शकता त्याच्यावरती. थंड दूध, गरम दूध नको वापरू. थंड दूध तुम्ही त्याच्यावरती वापरू शकता. त्यावर आपण परत क्रीम लावून त्याला चांगल्यापैकी स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याला साईडून थोडं कवरिंग करून घेऊया. 4 लेयर्सच आपले कंप्लीट झाले आहेत. त्याच्यावरती अजून एक मी लेयर लावणार आहे. चारही बाजून थोडं आपण फिनिशिंग करून घेऊया त्याची. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. का तुमच्याकडे नाईफ असेल तर नाईफने करा, स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युलाने करू शकता.
त्यावर मी परत थोडे चॉको चिप्स टाकणार आहे. आणि त्यावर मी ही लास्ट आता ब्रेडची एक स्लाइस ठेवणार आहे. मी 5 लेयरचा हा केक बनवला आहे. त्याच्यावरती मी परत पायनॅपल एसेन्सचं पाणी लावणार आहे थोडं. त्यावर मी आता परत ही व्हिप क्रीम लावणार आहे आणि हा माझा लास्ट लेयर आहे. तर ह्याला मी चांगल्यापैकी कवर करून घेणार आहे चारी बाजूनी. तुम्ही त्याच्यावरती जास्त क्रीम लावू शकता कारण की हा लास्ट लेयर असल्यामुळे. आपण ह्याला सर्वीकडे इव्हनली एकदम स्प्रेड करून घेणार आहे. आता हा केक चारी बाजूनी कवर झाला आहे क्रीमनी. तर त्यावर मी लास्टला गार्निशिंग करणार आहे चॉको चिप्सनी. अगर तुमच्याकडे चांगली व्हिप क्रीमनी तुम्ही त्याच्यावरती डेकोरेट पण करू शकता. फ्लावर्स वगैरे ड्रॉ करू शकता. तुमच्या चेरी असेल तर तुम्ही चेरी त्याच्यावरती ठेवू शकता. जसं तुम्हाला पाहिजे असं तुम्ही गार्निशिंग करू शकता. मी चॉको चिप्सनीच याला गार्निश करणार आहे आता. तर आता मी तुम्हाला याला कट करून दाखवते की याचे लेयर्स किती चांगले आले आहेत. आणि हा खरंच खूपच छान केक बनतो आणि खूप यम्मी टेस्ट येते याची आणि बघायला पण हा खूप छान आहे. तर तुम्हाला मी कट करून दाखवते. याचे लेयर्स तुम्ही बघू शकता. तर तुम्ही आता बघू शकता याचे लेयर्स पण किती छान आले आहेत. आणि याच्यामध्ये जे आपण चॉको चिप्स टाकलेले आहेत ते पण क्लिअरली दिसत आहेत. आणि जेव्हा ते आपण कट करून त्याच्यावर एक पीसची बाईट घेणार तेव्हा ते खूपच यम्मी लागतं. तर हा केक तुम्ही सिंपल आणि सोप्या पद्धतीमध्ये घरी एकदम बनवू शकता. तर तुम्ही हा केक एकदा घरी नक्कीच बनवून ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्कीच दाबा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा केक कसा वाटला. धन्यवाद.